हिस्टोरिकल कैलकुलेटर। दिसतोय ना? आता मी इथे कॅल्क्युलेट म्हणजे जसं ईव्हीएम मशीन मध्ये बटन दाबली जातात तशी मी इथे बटन दाबून दाखवतो। 8 प्लस 4 प्लस 7 इज इक्वल टू 8 प्लस 8 प्लस 8 24 बरोबर आहे ना। आता मी ह्याच्यावरती 8 8 8 24 केलं ना, कॅल्क्युलेटर आहे। ईव्हीएम मध्ये आपण जेव्हा मते टाकतो तेव्हा ते सुद्धा कॅल्क्युलेटर प्रमाणेच आतमध्ये जातात, मग त्यांच्या नंबरिंग मध्ये फरक काय येतो हा एक आम्ही प्रश्न विचारला होता। दुसरं, इलेक्शन कमिशननी इलेक्शन झाल्यानंतर 4 दिवसांनी 5 दिवसांनी म्हणजे पहिला फेज कधी झाला, 20 21 तारखेला 20 तारखेला, आणि आता परवा अजून एक फेज झाला, त्याच्यानंतर आता 4 5 दिवसांनी ही टक्केवारी दिली आहे। या टक्केवारीत आणि आधी दिलेल्या टक्केवारीमध्ये फरक दिसतोय, आणि तो पण 3 3% फरक दिसतोय। हे कसं शक्य आहे? आता जर तुमच्याकडे कॅल्क्युलेटर आहे तर दुसऱ्या दिवशी किंवा रात्रीच तुम्हाला पूर्ण मतदारसंघात किती मतदान झालंय कळलंच पाहिजे विधानसभा वाईज, कारण का प्रत्येकाकडे तो प्रिंट येते, किती मतदान झालं ते येतं, त्याचं ॲडिशन केलं की ह्या मतदारसंघात या मतांपैकी इतकी मतं पडली आहेत म्हणजे एवढं टक्केवारी, मतं कुठे आहेत? मतं देतच नाहीत किती पडले आहेत मतं, फक्त टक्केवारीवर खेळतायत। मतांची जर मोजणी झाली म्हणजे त्या मशीनमध्ये मतं गेलेली आहेत तर ते मशीन सांगतं ना एवढे आकडे गेलेत, एवढे मतं एवढी मतं पडली आहेत। तुम्ही एक दिवशी 1 टक्केवारी सांगतात, तिसऱ्या दिवशी 3 टक्केवारी सांगतात, ही मधली 2 टक्के 3 टक्के वाढ झाली ती टक्केवारी आली कुठनं? आणि एवढे दिवस का लागतात तुम्हाला सांगायला? इलेक्शन कमिशनला असं कुठलं मोठं काम असतं? महाराष्ट्राच्या मी लक्षात आणून देतो की हे टप्पेत नाही, इलेक्शनचे टप्पे, पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा, याच्यातच घोटाळा आहे। आणि हे इलेक्शन कमिशनने हे इतका उशिरा का जाहीर केलं? आधी एक आकडा जाहीर केला, आधी एक आकडा लोकांमध्ये फिरला, आणि आता नवीन आकडा फिरतोय। तेव्हा इलेक्शन कमिशनने ह्याच्याबाबत स्पष्टता द्यावी। लोकांच्या मनात, कार्यकर्त्यांच्या मनात प्रचंड संभ्रम आहे, आणि ह्या अशा चुकांमुळेच लोकांना ईव्हीएम मशीनवर संशय येतो। जर मी कॅल्क्युलेटरवरती तुम्हाला 1 मिनिटात आकडे देऊ शकतो तर मग ईव्हीएम पण कॅल्क्युलेटरच आहे ना, तुम्ही म्हणता कशी काय चुकणार? तर मग ईव्हीएम मध्ये किती मतं पडली ही संध्याकाळी बाहेर यायला पडली पाहिजे। सरळ तुम्ही चिठ्ठ्या नाही दाखवल्या, अरे कमीत कमी मतं किती पडलं हे तर संध्याकाळी सांगा। आणि असाच प्रकार घडला महाराष्ट्रातल्या लोकांनी सावध व्हावं, याच्याविरुद्ध काहीतरी बोलावं कोणीतरी। इलेक्शन कमिशन कडनं आम्ही एक्सप्लेनेशन मागतोय की तुम्ही याच्याबाबत आम्हाला खुलासा करावा म्हणून। तुमचे काही प्रश्न असेल तर विचारा, मला तुम्हाला मफतलाल मध्ये घेऊन जायचंय। ऐसा आहे, ये डेटा आया है 30 तारीख को,
यानी कल चुनाव हो गए 10 दिन पहले, 4 दिन पहले, उसी शाम को डेटा आना चाहिए ना। इलेक्ट्रॉनिक्स मशीन है ना, वो कैलकुलेटर है ना, मैंने अभी कैलकुलेटर का यहां इस्तेमाल करके दिखाया, 2+2+2+2 80 आता है ना, 9 नहीं आएगा और 10 नहीं आएगा, तो फिर ये चुनावी आंकड़ों में ऐसा फेरफार क्यों आता है? और वोट कितने गिरे ये शाम को वो मशीन बता देती है ना, तो सभी मशीनों का कैलकुलेशन किया तो रात तक तुमको कितने वोट गिरे समझ में आता है। वोट और टक्केवारी दिखाओ ना, आप वोट दिखाई नहीं रहे हो। कल बोलोगे इतना ज्यादा वोटिंग हुआ तो फिर क्या करेंगे हम? मैं पॉलिटिकल वर्कर्स को भी बोल रहा हूं कि जब तक वहां इलेक्ट्रॉनिक्स मशीन आपको बताती नहीं कि कितना वोटिंग हुआ है, उस वोटिंग के ऊपर वहां के जो रूम में बैठे हुए इलेक्शन ऑफिसर रहते हैं उनसे सिग्नेचर लो कि इतना वोटिंग हुआ है। ये तो हम इलेक्शन कमीशन ऑफ इंडिया निर्वाचन सदन आशो सर त्याच्यामध्ये मेल असं मात्र हे आकडेवारी कालबद्ध नोटा देखील मोठ्या प्रमाणात झाला असेल सगळं संशयास्पद। अरे आता म्हणतील यांना पराभव, कमीत कमी महाराष्ट्र फक्त मी बोलतो, महागाई बद्दल बेरोजगारी बद्दल प्रचंड राग, प्रचंड शेतकऱ्यांना गुजरातचा पांढरा कांदा फॉरेन मध्ये करोडो रुपये मिळणार, आमच्या शेतकऱ्याला 1000 रुपये पडला फरक तुम्ही गुजरात आणि महाराष्ट्रामध्ये करणार असाल तर आमचे शेतकरी गॅसचा भाव कमी झाला का, बेरोजगारी कमी झाली का, डॉलरच्या तुलनेत रुपया खूप ताकदवान झाला का, बेरोजगारी मध्ये तर 84% होत, जो रिपोर्ट दिलाय संविधानला धरून आहे का ही आकडेवारी टक्के मला हे काही कळतच नाही कसं काय इथे डिटेलिंग तर द्या तुम्ही, ते तर पहिल्या 2 तासात यायला पाहिजे की इतकं मोठी त्यांना मशीन बंद करताना टोटल मारावी लागते ना, ते कशाला करते ते काही कळत नाही, राज्याची वगैरे ठीक आहे पर्सेंटेज तुम्ही त्या जाहीर करता मग तुम्ही पाहिजे, इतर देशात बँड आहे मात्र भारतात कारण का इतर देशामध्ये लोकशाही बद्दल आणि इलेक्शन मात्र यांना मोजणी घ्यायची म्हणजे मला आश्चर्य वाटत सर्वोच्च न्यायालयाचा सर्वोच्च सन्मान करून मी प्रश्न एकच विचारू शकतो की तुम्हाला या उन्हा तानामध्ये 5 टप्प्यात 7 टप्प्यात निवडणुका चालतात आणि मतदानाला मतमोजणीला 5 दिवस लागले तर तुम्हाला त्रास होतोय, नाही बरोबर नाही, का बरोबर नाही, माझं मत कोणाला गेलं जर चिठ्ठीतनं तुम्ही माझं मत सरकवलंय तर ते कोणाला गेलं मला कळलं पाहिजे ना, ती चिठ्ठी माझ्या हातात तर असली पाहिजे, निवडणूक आयोगावरती कुठेतरी दबाव आहे का अशा गोष्टी तुम्ही समोर आणता? निवडणूक आयोग ही कटकुटली आहे, निवडणूक आयोगाची नेमणूक करताना त्याच्यात सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीश होते, निवडीमध्ये अडचण येऊ शकेल म्हणून तुम्ही सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च न्यायमूर्तींना म्हणजे चंद्रचूड साहेबांना हिज लॉर्डशिप चंद्रचूडांना तुम्ही त्याच्यातनं बाजूला केलं, त्याच्यासाठी तुम्ही लोकसभेमध्ये कायदा आणला की 2 मिनिस्टर्स टॉपचे मिनिस्टर्स आणि विरोधी पक्ष नेता हे तिथले सदस्य असतील, आता 2 मिनिस्टर जर सत्ताधारी पक्षाचे असतील आणि हा विरोधी पक्षाचा नेता कितीही बोंबलला तर त्याचा ऐकतो सर। आज 1 मे आहे कामगार दिन, हुतात्मा दिन, कसं बघतात हुतात्मा दिन? असं आहे की 105 हुतात्म्यांच्या बलिदानानंतर मिळालेला महाराष्ट्र, हा महाराष्ट्र कोणी आम्हाला हातात आणून दिलेला नाही,
महाराष्ट्राची मराठी माणसं लढली झगडली युद्ध केलं सिद्धी देशमुखांसारख्या एका मोठ्या राजनेत्याने आपला राजीनामा फेकला त्याच्यामुळे हा महाराष्ट्र हा त्यावेळेस कोवाड्यांनी गाजला शाहीर अमर शेख शाहीर साबळे हे सगळे रस्त्यावर उतरले दफावरती अख्खी मुंबई पेटवली आणि इथल्या कामगारांनी इथल्या शोषितांनी ज्या इथला जो वंचित होता त्यांनी आणि खास करून कामगारांचं योगदान फार महत्वाचं आणि महाराष्ट्राचा सुवर्ण कलश अखेर यशवंतराव चव्हाण मुंबईला गेले त्याच महाराष्ट्राला म्हणजे महाराष्ट्रासमोर महाराष्ट्र कधी दिल्लीसमोर सुटला नाही वाचला नाही आणि ही परंपरा शिवाजी महाराजांपासून चालत आलेली पण आज ज्या पद्धतीने महाराष्ट्र दिल्लीपुढे झुकतोय ज्या पद्धतीने आपल्याकडनं आपले उद्योग काढले घेऊन जात आहे ज्या पद्धतीने जे हेड ऑफिसेस मुंबईत होते इंडियन फायनान्शियल सेंटर हा मुंबईत होता तो काढून गुजरातला नेला गुजरातची भरभराट करण्यासाठी महाराष्ट्राच्या मंडळीचा घोट घेणार असतील मराठी माणूस कसा सांगतो येणाऱ्या काळात लाल किल्ल्यावरती महाविकास आघाडीचा झेंडा फडकेल महाविकास आघाडी नाही इंडिया अलायन्स आहे आम्ही सगळे त्याचे पार्टनर आहोत की आम्ही बोलतो आहोत त्याच्यासाठी की या देशातली देशातलं संविधान वाचलं पाहिजे या देशातली संसदीय लोकशाही वाचली पाहिजे लोकशाही या देशातली संसदीय लोकशाही ही संसदीय लोकशाही कशासाठी तर ह्या देशामध्ये विविधता आहे मणिपूरमधली समस्या महाराष्ट्रातल्या खासदारांना नाही समजणार केरळातली समस्या काश्मीरमधल्या माणसाला नाही समजणार सुंदरबनमध्ये राहणारी समस्या गीरमध्ये राहणाऱ्या माणसाला नाही समजणार आणि म्हणून प्रत्येक विभागाचं एक वेगळं कल्चर आहे संस्कृती आहे त्याचं एक वेगळं जीवनमान आहे त्याची जगण्याची पद्धती वेगळी आहे म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी ही विविधता असलेल्या देशामध्ये संसदीय लोकशाहीच टिकेल आणि संसदीय लोकशाहीमुळे लोकांना न्याय मिळेल हे मनात ठेवून संसदीय लोकशाही प्रेसिडेन्शियल फॉर्म ऑफ डेमोक्रेसी का नाही आली टू पार्टी डेमोक्रेसी का नाही आली तर इथे विविधता आहे इथे विचारांमध्ये विविधता आहे भाषेमध्ये विविधता आहे जगण्याच्या पद्धतीमध्ये विविधता आहे या सगळ्या लोकसभेमध्ये तुम्हाला दिसत आणि म्हणून इथे संसदीय लोकशाहीच पाहिजे ती टिकली पाहिजे त्याच्यावर आघात होत आहेत संसदेच्या एकंदर पद्धतीवरती आघात होत आहेत संसदेचं दिवसेंदिवस महत्व कमी केलं जात आहे हे सगळं महाराष्ट्राच्या देशासाठी भर चांगलं नाही आहे तर अजित पवार ते एक एक काळी म्हणजे मी शरद पवार दैवत मानत होतो याचा अर्थ काय की आता देव मानत नाही का तुम्ही नेहमीच विठ्ठलाचं गुणगान केले की माझा विठ्ठल ते म्हणतात की अगोदर मी दैवत मानायचे मात्र आता वेगळा मार्ग स्वीकारला मी त्याचा मार्ग स्वीकारला त्याच्या बद्दल मला काय बोलायचं आणि मी हे म्हणतो मी शरद पवार हा माझा बाप आहे म्हणतो मी त्यांना देव कधीच नाही कोणालाही देवत्व देऊ नका देजाते भगवान को धोखा हिंसा को क्या छोड़ेंगे कसम ना दे प्यार वफा का नाते है ना तो उसके नाते नाव कृत्य असतात हो जे देवाला धोका देव द्यायला सोडत नाही माणसं तर काय आले अशी पुराण्या जमान्यात लिहून ठेवलेली गाणी अशी पटकन आठवली पाहिजे महाराष्ट्र दिन पवारांना मारणारा एक वेगळाच वर्ग आहे त्यामुळे पूर्वी महाराष्ट्रासाठी अनेक वेळा पवारांनी अनेक कामं केली आहेत केंद्रात देखील महाराष्ट्रात देखील पवारांच महाराष्ट्राला योगदान हे अविस्मरणीय त्यांच्या जवळपास एकही नेता पोहोचू शकत नाही त्यांनी याची कबुली खुद्द जिवंत असताना गोपीनाथ मुंडेंनी दिली जे गोपीनाथ मुंडे
हे एकच नेते होते जे शरद पवारांच्या जवळपास होते जनमानसाचं नेतृत्व करताना, ते म्हणतात की शरद पवारांसारखा नेता, बाकीच्यांचा तुम्ही विचार पण घेत नाही. सध्या ते उपमुख्यमंत्री, त्यांना काय वाटतं एकंदरीत मुख्यमंत्री बनण्याचे स्वप्न होते का त्यांची? त्यांची स्वप्न काय होती मी कधी ऐकली नाही पाहिली नाही, त्यांच्या एवढाही जवळ नव्हतो की ते कानात माझ्या सांगतील की माझं स्वप्न हे होत. सर प्रधानमंत्री महाराष्ट्र में सभा करते हुए कह रहे थे कि विरोधी दल लगातार आरोप लगा रहे हैं हम पर कि हम संविधान को बदलना चाहते हैं, लेकिन हम संविधान को बदलना नहीं चाहते, हमारे जो प्रोपोगंडा उसको झूठ फैला जा रहा है. ऐसा है कि तुम्हारे 10-10 उम्मीदवार डंके के चोट पे बोलते हैं कि हमको 400 पार करो हम संविधान बदल देंगे, उनको चुनाव से हटाओ. हम नहीं बोले ना, ये तो दरवाजा आपने खोला, तब हमको भय लगने लगा जब आपने 400 पार का नारा दिया और उसके ऊपर आपके खासदार बोलने लगे कि 400 पार देंगे तो हमको संविधान बदलने को मिलेगा. हम नहीं बोले ना, ये तुम्हारे ही लोग बोल रहे थे, अपने मुंह से बोल रहे. आनंद कुमार हेगड़े ने पहली बार कहा था, उसके खिलाफ आज कुछ आज भी कुछ एक्शन नहीं हुई है. तो बाद में पहले एक औरत ने कुछ बोला था, महाराष्ट्र में मुंडे का ही अपने क्या उसका नाम पंकजा मुंडे ने बोला था, हम तो नहीं बोल रहे, तुम्हारे लोग बोल रहे थे संविधान बदल देंगे. सर संविधान बदलाच्या अनुषंगाने आता अमित शहांनी सुद्धा एक स्टेटमेंट केलं की एससी आणि एनटीचं आरक्षण असंविधानिक आहे आणि त्याचबरोबर आम्ही एनटी आणि ओबीसीच्या बद्दल साशंकता आहे. पण एकंदरीत त्यांच्या मनात ते आहेच ना, मुसलमानांचं रिझर्वेशन काढून टाकू, मुसलमानांना रिझर्वेशनच नाहीये, काढून काय टाकणार तुम्ही? जर पायाखालची जमीन सरकू लागली आहे, आता आधार एकच, निवडणूक आयोग, नंतर मतदान केंद्र आणि नंतर मतदानाच्या मशीन, त्याच्यापेक्षा दुसरं काही. 5-7 टप्प्यात देशामध्ये इलेक्शन चालत आणि मतमोजणी करण्यासाठी 2 दिवस लागले तर फारच उशीर होईल असं म्हणायचं, याला लॉजिकली किती अर्थ आहे लोकांनी विचारत नाही. ठाण्यात नरेश म्हस्के यांच्या नावाची घोषणा केली आहे, त्यामुळे राजविचारे वर्सेस निष्ठा आणि गदर असा प्रचार जो सुरू झाला. ऑल द बेस्ट. सर पूर्व प्रधानमंत्री के पोते प्रज्वल रेवन्ना पे जो है सेक्स स्कैंडल का जो मामला दर्ज हुआ है, महाराष्ट्र में बैठा हूँ, मुझे कर्नाटक का सवाल क्यों पूछे? सर ठाणे लोकसभेसाठी नरेश म्हस्के यांचं नाव जाहीर झालेलं आहे. ऑल द बेस्ट म्हटलं ना. भाजपने देखील दावा केला होता, मात्र कुठेतरी काल बैठक झाली होती, मात्र असतील ते देखील निवासस्थानी आले होते सर नाईक रवींद्र पाठक म्हस्के यांची. त्यांच्या घरात काय झालं, कोण जेवलं, पापलेट जेवलं, कोळंबी जेवलं, वरण भात जेवलं, तूप टाकलं, माझं काय संबंध? राजन विचारांच्या 140 मीटिंग होऊन गेल्या विविध समाजामध्ये विविध भागांमध्ये. आज 1 तारीख आहे, अजून 17 दिवस राहिलेत फक्त. मोदी म्हणतात खोटी शिवसेना आणि राष्ट्रवादी देखील शिवसेना छोटी शिवसेना. यामिनी जाधव त्यांना तिकीट दिलंय त्यांच्यावरची चौकशी लावली होता. वॉशिंग मशीन मध्ये जाऊन आलेल्या सगळ्यांनाच तिकीट दिलंय. त्यांची इच्छा आहे, ते उद्या कोणाला तिकीट देतील आपण काय करू शकतो? समोरच्या उमेदवाराला हे सोप काम झालं. सर ईडीने जिन जिन लोगों पे कार्रवाई की थी उन्हें को जो है टिकट दिया गया शिवसेना की तरफ से, यामिनी जाधव और रविंद्र वायकर. अमित शाह ने खुद कहा है कि जिनके ऊपर केसेस हुए थे उनकी चार्जशीट पूरी अब तक दाखिल हुई है, केस चल रहा है, हमने किसी भी तरह किसी को क्लीन चिट नहीं दिया. उन्होंने क्या किया है, वो किसको टिकट देना चाहते हैं, उसके उससे मेरे को क्या मतलब है? हमको छीनना जीतना इतना ही मुझे मेरा मतलब है. चुनाव जीतने के लिए प्रयास करेंगे, वो क्या देंगे किसको देंगे मुझे क्या काम है. स्टार प्रचार बोला यामिनी जाधव आणि वायकर आपल्याला काय करायचं.
पण हे मात्र अतिशय महत्वाचं आहे, हे तुम्ही दाखवा, पण तुमच्यासाठीच मी आणून ठेवलं आहे, ते तुम्ही दाखवा, स्पष्टीकरण देतील का लवकरात लवकर? इलेक्शन कमिशन स्पष्टीकरण कशासाठी देत, त्यांना काय घेणं देणं आहे जनतेशी, त्यांना जनतेशी काय घेणं देणं आहे? चला मी तुम्हाला दाखवतो ठाण्यात किती बोर्ड अजून उभी आहेत, जा इथं राईटला, इथे स्वतः मुख्यमंत्र्यांचा बस स्टॉप वरती मुख्यमंत्र्यांचा मोठा फोटो लागलेला आहे, आमचे सगळ्यांचे फोटो झापले आहेत, निवडणूक आयोगाचे वेगळे कायदे वेगवेगळ्या पक्षांसाठी आहेत का? अजून मला माहित नाही रेमंडच्या इथल्या ऑफिसवरचे फोटो झापलेत की नाही, खरं तर तुम्ही सतर्क राहायला पाहिजे होत, आणि तुम्ही लोकांनी कायम दिवसाच्या पहिल्याच याच्यात दाखवायला होत्या, अजूनही फोटो काढलेले नाही, अजूनही फोटो काढलेले नाही, तुम्ही दाखवत नाही. निवडणूक आयोग किती खोटं काम करत, इथे ठाण्यात दाखवतो ना मी, चला माझ्या बोलत गाडी, तुम्हाला 10 ऑफिसेस दाखवतो जे मुख्य रस्त्यावर आहेत आणि अगदी व्यवस्थित चढत आहे. मोदींचे देखील आहेत 80 लोकांना रेशन दिलं असं तसे बोर्ड, जेव्हा लोकांना तुम्हाला लाचार करायचं असत, लोकांना म्हणजे ते असं आपण टाकतो ना आणि मागे चालायला लागतात, लाचार बनवून लोकांना आपल्या मुठीत ठेवायचं हा डिक्टेटरशिपचा सर्वात मोठा गेम असतो. तुम्हाला फुकट ट्युशन देतील, तुम्हाला फुकट जीवन देतील, आणि तुम्हाला परावलंबी म्हणतो मुकले देत आहेत का, आई वडिलांसाठी औषधे देत आहेत का, तुमच्या पगारात तुमच्या बायकोला काही तुम्ही चांगले घेऊ शकता असं होत आहे का? घरी बसा तुम्ही, तुम्हाला घरात जेवण मिळेल. परावलंबी भारत हे गांधीजींचं स्वप्न नव्हतं, आपण सगळीकडनंच मागे पडतो, पॉवर्टी मध्ये हे मध्ये आपण मागे पडतोय, उत्पादनामध्ये आपण मागे पडतोय, पैशाच्या बाबतीत मागे पडतो, दरडोई उत्पन्नाच्या बाबतीत आपण जगामध्ये मागे पडतोय, आपण कसे पुढे जाणार? सगळ्या तत्वज्ञांनी हे सांगितलेलं, तुम्हाला जर लोकांना भूक आणि दहशत एकत्र करायची असेल तर तुम्ही त्या राज्यात कधीच पराभूत होऊ शकत नाही, कारण का तुम्ही ती पूर्ण जनता तुमच्यावर अवलंबून असते. त्या भारतामध्ये तेच चालू आहे, नोकरी नाही, शेतीमालाला भाव नाही, असा हात करणारी लोक जास्त झाली तर त्यांचा हात पकडला जाणार. दयानंद स्वर्गीय आता अर्ज भरणारे बघायला, कोणी मी अर्ज भरणार असं त्यांनी सांगितलंय, कोणाच्या बापाला देखील घाबर नाही. दयानंद स्वर्गीय अजून घुसफूस आहे काँग्रेसांना, एमबीएचे उमेदवार बाळ्यामामा आहेत एवढं आम्हाला माहिती आहे, त्याच्यावरती